स्वाद रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत खारे शंकरपाळ्या। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 300 ग्राम मैदा, 3 चमचे तूप, चवीनुसार मीठ, छोटे 2 चमचे जिरे। आता आपण तूप गरम करून घेणार आहोत। तूप आपण चांगलं गरम करून घेतलं आहे। आता आपण पिठामध्ये ओतून घेऊया। तूप चांगलं मिक्स करून घेऊया। तूप चांगलं पिठामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ, जिरे मिक्स करून चांगलं घेऊया। थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहोत। पाणी एकत्र घालायचं नाहीये, थोडं थोडं घालूनच पीठ मळायचं आहे। अर्ध्या ग्लासापेक्षा पाणी कमी वापरलं आहे। पीठ आता चांगलं व्यवस्थित मळून घेऊया। पीठ मळून झालं आहे। हे आपण जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवलेलं आहे। आता आपण पीठ असं जवळजवळ 30 मिनिटं ठेवून देऊया हे झाकून। पीठ सेट होऊन 30 मिनिटं झाली आहे। आता आपण चांगलं मळून घेऊया। पीठ चांगलं मळून घेतलं आहे। आपण आता एवढा पिठाचा गोळा करून घेतला आहे। आता आपण हा लाटून घेऊया। आता आपण लाटून घेऊया। जिरा छान दिसतंय ना। पीठ आपण लाटून घेतलं आहे। चपातीपेक्षा जराशी जाड आपण लाटलेली आहे। आता आपण शंकरपाळे कापून घेऊया। जसं आपल्याला आकार पाहिजे त्या पद्धतीत आपण कापायचे आहे। आता आपण तिरकी अशी कापून घेणार आहोत। शंकरपाळे आपण कापून घेतले आहेत। आता आपण तळून घेऊया। तेल तापलं आहे। शंकरपाळे तळून घेऊया। गॅस मीडियम वरती ठेवला आहे।
तूप गरम करून आपण मोहन घालते वेळी जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर शंकरपाळ्या तळते वेळी तुटतात. शंकरपाळे आपले छान तळे आहेत. सोनेरी कलर चांगला आला आहे. काढून घेऊया. 300 ग्राम मैद्याचे ताटभर खारे शंकरपाळ्या झालेल्या आहेत. शंकरपाळ्या एकदम खुशखुशीत झाले आहेत. हे बघा, छान खुसखुशीत झाले आहेत आणि चवीला पण खूप सुंदर झाले आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारे हे शंकरपाळे करून बघा आणि आम्हाला कळवा कसे होतात ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.